थोडं थोडं लावा कुंकू लय नका लावू. उघडच राहून दे. हवा येते म्हणून लावलंय ते. इकडून हवा आहे. ते काय बघा आहे का आंब्याच्या बड्डेला असं का व्हायला त्याला समाधान वाटेल कमी कमी मेंबर असणार पण ते गणपतीच्याच पेडमध्ये येतात येऊ आलं तर त्यांना बी करायचं असं. पठाण 1000 रुपयाचा फुगा आणते. त्यांना काढू. हा तसं कर फोटो काढावा यायचा काढे देणे सगळं हो दामानी कर गडबड नाही हसायला काय होते आपल्या सानीला असं नको. ओके ए पोळण ती देव नीट धर. अगं दिवस इकडे करा. थांब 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 सगळं होऊ दे की. या की निघला मला बी ओळायचं दामानी असून दे साखर खाऊ घातली बाजू कपाळाला ती बघली नाही पडत ती एवढे हॅपी बर्थडे म्हणा तुझा बर्थडे परवा दिवशी होय मग काय निष्ठे उभं राहा.